नमस्ते, माई सेल्फ डॉक्टर स्मिता दातार, आई कन्वे माई बेस्ट विशेज टू श्री मिलिंद रायकर जी, हु इज पुटिंग हिज एफर्ट्स टू कंटिन्यू द लीनिएज ऑफ पद्मश्री पंडित डी के दातार जीज गुरु शिष्य परंपरा एंड हिज यूनिक स्टाइल ऑफ गायकी, द सिंगिंग स्टाइल ऑफ वॉयलिन थ्रू रायकर अकेडमी ऑफ वॉयलिन. ऑन बिहाफ ऑफ दातार फैमिली, आई रियली अप्रिशिएट द कॉन्सेप्ट and efforts of this violin festival in loving memory of Padma Shri Pandit D.K. Datar. The festival is organized by Raikar Academy of Violin and Indradhanush Foundation for Social Welfare. And this is nothing but connecting hearts in one language of music. What could be the better occasion to introduce a book written by me? The book name is D.K. Datar, The Violin Sings. The book is in Marathi and it is published by Granthali Prakashan. The second edition is in the market and very soon the Hindi version of the book is being published. I hope you will welcome the Hindi edition as well. D.K. Datar, as everybody knows, he was extremely talented and gifted artist. He was very disciplined and his music had a sense of divinity to it. With his riyas and his rehearsals, he perfected his art and his technique was evolved into what became known as Gayaki style of violin. His childhood had it was full of struggle because he lost his father when he was very young. So his elder brother Narayan Rao Datar, he took lot of efforts for his music career. Even Pandit D.K. Datar, he believed in his gurus. Despite all the honor and fame bestowed upon him, he always remained extremely humble throughout his life. His philosophy was that an artist should be a good human being first and he must give back to the society. Pandit D.K. Datar's music always reflected his simplicity, hard work and spirituality. I wanted his story to reach people and so I wrote the book. I hope the generations to come will find inspiration by reading this book and this will enlighten their path of music and their life. So I hope everybody will read the book. The book is available on Amazon, BookGanga, all the leading bookshops, with the publication houses and with me as well. So I again give my best wishes and I wish all the success to Raikar Academy of Violin and Indradhanush Foundation. And I hope this journey of violin will continue like this. And again, I give my best wishes and thank you everybody. Namaste. Hello, Namaskar. This is Yadnesh Raikar, the host for the evening. Today is the third day of Violin Festival, a tribute to Padma Shri Pandit D.K. Dataji. And today is a special day. It's the 88th birth anniversary of our guru, our mentor, legendary violin maestro Padma Shri Pandit D.K. Dataji. And we have a special lineup today. We have two students of our guru, Pandit Milind Raikarji, a young violin maestro, and a senior disciple of Datar Guruji. So let's not waste time and call upon the first artist for the evening. We have Master Siddharth Bhattacharya. Siddharth has been learning violin from his guru, Pandit Milind Raikarji, since he was 7 years old. Today, at 14, he has worked very hard and he's been playing wonderfully. He has won the CCRT scholarship and not just performing Hindustani classical violin, but learning Western classical music as well. He's been a topper at the Trinity College of Music, London, and has passed the grade 7. He's won numerous prizes and awards for functions and competitions and been performing solo music
concerts as well as accompaniments. Let's not waste time and ask Siddharth Bhattacharya to start his performance. Namaste, I am Siddharth Bhattacharya. I am learning violin from my guru, Pandit Vrindaraja Ji, for the last 7 years. I am privileged to be a part of this global platform, the Violin Festival. I am grateful to Raikar Academy of Violin and Indra Dhanush Foundation for giving me this opportunity to play on my grand guru, Padmashri Pandit D.K. Dattarji's 88th birth anniversary. And today, I will try to perform Raag Maravihar in Deenta. Please bless me. Thank you.
It was a lovely performance, Siddharth. Rag Marubhyag. Congratulations and thank you. The next artist for the evening is Miss Sondhya Subramanyam. Sondhya has been learning violin from Guru Milind Raikarji since she was 5. Sondhya, apart from playing violin, she sings well as well. She has also bagged the scholarship of CCRT and consecutively won first prizes for the Sir Chalet and school music competitions organized by Sir Chalet. Let's call Sondhya to perform rag Hamsadhwani for us. Namaste everyone. I am Sondhya Subramanyam, disciple of Pandit Milind Raikar. Today I would like to thank Raikar Academy of Violin and Indradhanush Foundation for giving me this lovely opportunity of performing in this violin festival. Today I will be attempting to play rag Hamsadhwani. Please do forgive me if I make any errors. Thank you. Thank you.
Thank you.
A lovely performance, Sandhya. Congratulations. I must mention, both being in 10th grade, they've been actively being a part of Colors of Violin, which is a brainchild of our Guru Pandit Milind Raikarji. Apart from that, Siddharth plays the flute and Sandhya plays the ukulele. Both are versatile and we're so very looking forward to bright future. Congratulations and thank you so much for being a part. Before we move on to the third artist, we have a guest with us. Dr. Sada Datar, to speak a few words and bless us. Good evening. Good evening to all of you music lovers. Just now we heard these two children playing a music concert at their early age, and it was so nice and so beautiful that we got involved in their music. D.K. Datar always used to say that one must start fine arts at the very early age. If you learn at the age of 6 and 7, by the time you become mature, the music also gets mature as and how you grow. He also started at the age of 6 and 7. And he played lot of instruments like harmonium. He used to sing on All India Radio also. And he used to play violin also. And these things do help to grow your music. I myself, Dr. Sudha Datar. I'm wife of Panditji D.K. Datar. I'm a gynecologist. I'm practicing at Bombay. I'm also a music lover like you and violin lover like you. I used to play violin in my childhood. And that is how we got introduced to each other. And that's how we got married later on. Even though we had different professions, and I was busy with knife and the patients, and he was a tender musician with violin. We appreciated each other, we developed each other, we encouraged each other, and we saw to it that we grow together as a good professionals, different professionals at two different poles. Today, Milindji has made this event for last 7-8 days in memory of Mr. D.K. Datar, Milindji and his son, and Indra Dhanusha Foundation. They have taken a lot of efforts to involve all of music lovers and violin lovers from India and all over the world, and we are happy about it. We wish them good. I remember Mr. Datar was so much dedicated to music. His first love was his music, and first love was with violin. And violin was topmost in so much dedication that I would like to tell you once what happened. He had been to America for his programs, and he played in Washington. 15 minutes before his program, he got injured. His left index finger got injured, and still he played the program beautifully, and his listeners saw that his left finger was bleeding, and still, I mean, such an amount of dedication he had that he said that he has to finish the program. I congratulate Milindji once again for this good management and event, and myself and Datar family, we wish him the best. What a learning experience this was. I thank you so much for sharing your thoughts and blessings with us. Without wasting more time, let's go listen to our third artist for the evening. The third artist for today is a young violin maestro, an artist who I've always looked up to, Manas Kumar. Manas ji learnt music since he was 5 from his father, Sri G. Chamuha. Later, he learnt violin from Pandit Vidyut Mishra ji in Assam. He also got the opportunity to learn from Dr. B. Balaji, the then professor in Hindu University, Banaras. Manas ji has always been a topper in
academics, as well as he's also secured the degree in physics as well as master's in music from the Bhatkhande University. He secured a direct A grade from All India Radio Mumbai, and apart from all of this, Manasji has enthralled audiences from all over India and abroad, performed in major music festivals and conferences, has played numerous recordings from film scores, radio broadcasts, etc. We're so happy to have Manas Kumar with us today. He's an artist who is an inspiration to me. Though he is a senior artist to me, and we're contemporaries, but I love his playing and always been a fan of his ghazals. Looking forward to listening to you, Manas ji. The stage is yours. नमस्कार, मैं सबसे पहले शुक्रिया अदा करना चाहता हूँ मिलिंद सर और राइकर एकेडमी ऑफ वायलिन और इंद्रधनुष फाउंडेशन को, जिन्होंने आज हमें ये वायलिन फेस्टिवल में अपना कला प्रस्तुत करने के लिए आमंत्रित किया है। मेरे साथ है तबले पे तने रेगे जी और हम शुरुआत कर रहे हैं राग पुरिया कल्याण से।
Thank you.
Mm-hmm.
Thank you.
Thank you.
Wow, what a wonderful performance it was. Again, we thank you, Manasji, for accepting this invitation to perform in Balian Festival. Thank you so much. Now, we have something special for you all. A documentary. A documentary on Pandit D.K. Dataji. Let's go watch it. हे श्रुतिमंगल स्वर आहेत अभिजात वादनकार पद्मश्री पंडित डी के दातार यांचे. स्वरसिद्धीचा हा प्रवास कुरुंदवाड 14 ऑक्टोबर 1932 रोजी पंडित केशवराव दातारांच्या घरी डी के दातारांचा जन्म झाला. केशवराव हे पंडित बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर यांचे शिष्य तर पंडित विष्णु दिगंबर पलुस्कर हे त्यांचे गुरुबंधू. आणि म्हणूनच विष्णु दिगंबरांनी स्थापन केलेल्या गांधर्व महाविद्यालयामध्ये कराचीपासून नागपूरपर्यंत अनेक ठिकाणी त्यांनी अध्यापन केलं आणि मुंबईच्या महाविद्यालयात तर प्राचार्यपद भूषविलं. डीके दादांचा जन्म कुरुंदवाडचा, परंतु वास्तव्य आणि जडणघडण मात्र मुंबईत खटाव बिल्डिंगमध्ये. पुढे 1939 साली पुण्यात पंडित केशवराव दातार यांचं निधन झालं. तेव्हा डी के दातार यांचं वय होतं अवघं 7 वर्ष. माझे वडील 1939 साली निधन पावले आणि त्यानंतर आमच्या सर्व कुटुंबाची जबाबदारी आमचे वडील बंधू नारायण केशव दातार यांच्यावरती पडली. त्यांनी आमच्या वडिलांना अगदी शेवटच्या क्षणी असा शब्द दिलेला होता की तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळ्यांचं सगळं करीन. आणि त्यांनी या दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी सगळ्यांचं सगळं तर केलंच, परंतु माझ्या बाबतीत शालेय शिक्षण, संगीताचं शिक्षण, व्हायलिनचं शिक्षण हे सुद्धा त्यांनी अगदी मन लावून करून घेतलं माझ्याकडून. आणि तिथूनच माझ्या संगीत प्रवासाला सुरुवात झाली. वडील गेले तेव्हा बापूराव 23 वर्षाचे होते. ते स्वतः उत्तम गायक होते, उत्तम समज होते त्यांना गाण्याची. माझी जी सांगीतिक दृष्टी आणि संगीताच्या समजदारीची जी जडणघडण झाली ती त्यांच्यामुळेच झाली. ते स्वतः रामोहन इंग्लिश स्कूलमध्ये संगीताचे शिक्षक होते आणि तिथे त्यांनी बरेच वर्ष अध्यापन केलं. सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत काम करून 9 च्या नंतर रात्री ते माझ्याकडून व्हायलिनचं माझं वादन किंवा माझा रियाज करून घेत असत. भावानी मला देवधरांच्या शाळेमध्ये विघ्नेश्वर शास्त्रींच्याकडे व्हायलिन शिकायला पाठवलं. व्हायलिन अशा दृष्टीने की व्हायलिनचा उपयोग हा विविध ठिकाणी होत असतो, म्हणजे सोलो वाजवणं, ट्युशन करणं, फिल्म संगीतमध्ये, ऑर्केस्ट्रामध्ये, अशा विविध ठिकाणी होतो.
तेव्हा बघा एका बाबतीत नाही चाललं तर निदान दुसऱ्या बाबतीत तरी कॉम्पेन्सेट होईल अशी त्याची कल्पना असावी म्हणून त्याने मला व्हायलिन शिकायला पाठवलं आणि मी शास्त्रींच्याकडे जायला लागलो. 42 सालपासून 52 सालपर्यंत मी विघ्नेश्वर शास्त्रींच्याकडे व्हायलिन शिकत होतो. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते ह्या अनुषंगाने की मी जेव्हा बापूरावांना असं सांगत असे की आज मला व्हायलिनच्या क्लासमध्ये अमुक शिकवलं तमुक शिकवलं हे मी कब्बक मी कसा वाजवतो तेव्हा बापूराव मला म्हणायचे हे बघ मला बाकीचं काही वाचून दाखवलं फक्त सुरेल स्वर वाचून दाखव. त्यांनी मला लहानपणापासूनच सुरेल दृष्टी सुरेलपणाविषयी दृष्टी ही सगळी त्यांनीच मला दिली आणि त्यांच्यामुळेच मी संगीतात आज जे काही आहे ते त्यांच्यामुळेच आहे. स्वतः उत्तम बासरीवादक होते रविशंकरांचे शिष्य होते त्यांची काही काही कॉम्पोजिशन्स इतकी अप्रतिम होती किती वाजवल्यानंतर सबंध दिवसभर डोक्यात ती गोळत असत लयकारीचे प्रकार रविशंकरांचे वगैरे त्यामुळे मला फिल्म सिटीमध्ये सुद्धा शिकायला मिळालं. म्हणून मी स्वतः अशा मताचा आहे की माणसाला आयुष्याच्या प्रत्येक वळणावर काहीतरी शिकण्यासारखं असतंच फक्त त्याने ती वृत्ती ठेवली पाहिजे की आपण शिकावं आणि आपण आत्मसात करावं. कार्यक्रमासंबंधी सांगायचं म्हणजे असं जेव्हा माझा पहिला राष्ट्रीय कार्यक्रम झाला तेव्हा एक मन सुखावणारी म्हणजे अशी घटना की दुसऱ्या दिवशी सर्व वृत्तपत्रामधून माझ्याविषयी चांगलं लिहून आलं. एका इंग्लिश वृत्तपत्राने लिहिलं होतं ए ब्रिलियंट रिसायटल बाय यंग आर्टिस्ट. त्यांनी असं म्हटलं होतं की अशा तऱ्हेचं व्हायलिन आम्ही पूर्वी ऐकलं नव्हतं कधी. आमिर खानसाहेबसुद्धा पुष्कळ कार्यक्रमांना हजर असायचे म्हणजे कार्यक्रमांना येत असत आलेले असले तर दातार बजानेवाला आहे तर बैठके सुनेंगे थोडा असं म्हणत असत. त्यांचा मी फेवरेट आर्टिस्ट. काळातले जे सगळे खूप मोठे लोक होऊन गेले त्यांनी दातारांना बरोबर ओळखलं होतं. बडे गुलाम अली आमिर खा भीमसेन जोशी पलुस्करांचे तर साथ करत होते आणि कुमार गंधर्व. एकदा कुठला तरी व्हायलिनवाला येणार नव्हता तेव्हा तिथे एक चाललं होतं आणि तिथे आमिर खा बसले होते तर म्हणले ओ आनेवाला नाही आहे तर आमिर खा एकदम म्हणले अरे डी के दातार आहे ना उनको बुलाव क्या सुरीला आदमी आहे हो उनको जाके बुलाव उसकी जगह पे. गुलाम अली खा साहेबांचा आणि माझा आग्र्याला प्रोग्राम होता. तत्पूर्वी गुलाम अलींचा आणि माझा परिचय देवधरांच्या स्कूलमुळे होता आणि पहिल्यांदा माझं व्हायलिन होतं दुसरं गुलाम अली खा साहेबांचं होतं. तर माझं व्हायलिन झालं अर्धं व्हायलिन झालं आणि तेवढ्यात गुलाम अली हॉलमध्ये आले. ते आल्यानंतर मी जरा चपापलो म्हटलं आता ह्यांच्यासमोर काय वाजवायचं का. आता गुलाम अली स्वतः एक अनपॅरल असे गायक तर होतेच पण ते स्वतः उत्तम सारंगी वाजवत असत. गुलाम अली स्वतः सारंगी वादक होते. कार्यक्रम झाला आणि त्यांनी मला बोलावणं पाठवलं त्यांच्या मुलाकडून मुनवर म्हणून त्यांचा मुलगा होता. मी दबकत दबकतच त्याच्याकडे अहो बेटा बैठो अरे मी म्हटलं त्यांच्या शेजारी जाऊन बसायचं आपण. मला म्हणाले भाई तुमने बहुत अच्छा बजा है देखो भाई मुनवर ये कुदरत है ये सीखा हुआ नहीं है ये कुदरत का बजाना है सबको नहीं मिलता इनको मिला है. एकदा पुण्याला मोगूबाई कुर्डीकर होत्या समोर ऑडियन्समध्ये मोगूबाई कुर्डीकर किशोर यामोणकर सगळेजण. तुम्ही शुद्धकल्याण वाजवला होता. शुद्धकल्याण वाजवल्यानंतर माझा कार्यक्रम झाला मला बोलावणं पाठवलं त्यांनी. तर मी गेलो तर मला म्हणायला बस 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 आता काय सांगतात त्या या विवंचनेत होतो मी. तर मला म्हणाल्या की तू फार छान वाजवलंस अरे तू इतकं छान वाजवलंस शुद्धकल्याण व्हायलिनवरती वाजवणं फारच कठीण आहे आणि तो तू इतका छान वाजवलास अरे माणसाला संपूर्ण गळा असून सुद्धा गायकी जमत नाही आणि तू व्हायलिनच्या एवढ्याच्या फळकुटावरती गायकी कशी वाजवतोस हे मला काय समजत नाही म्हणाले. तर ही त्याची भीमसेन जोशी एकदा टी व्हीवर असे अर्धा तास कार्यक्रम व्हायचे नॅशनल प्रोग्रामचे आणि त्याच्या आधी यांचा झाला होता दातारांचा आणि दातार त्यांच्या कार्यक्रमाला आले होते रवींद्रमध्ये आणि मी तिथे शेजारी होतो. तर गाता गाता त्यांनी दातारांच्याकडे बघितलं आणि म्हणले तुमचा हे फार छान झाला परवाचा नॅशनल प्रोग्राम हे सर्वांच्या देखत त्यांनी तिथे सांगितलं तर आम्हालासुद्धा आश्चर्य वाटलं.
मग आम्ही भीमसेनना भेटलो जास्त असं त्यांचा सगळ्यात छान झाला म्हणून मला सांगावं असं वाटलं. केसरबाई केरकर या पुष्कळ वेळा माझा उल्लेख करत असत. एकदा केसरबाई केरकरांनी सुद्धा असं सांगितलं होतं की तीन लोक हे पुष्कळवरती जाणारे लोक आहेत. कोण कोण? तर राम मराठे, भीमसेन जोशी आणि डी के दातार. हे तीन लोक नक्की वरती जाणार, इतके उत्तम वाजवतात आणि गातात. मला त्यांचं वादन फार आवडतं. नुकताच 4-5 वर्षापूर्वी मला संगीत संमेलन आकाशवाणीचं पानिपतला होता, तर मी जेव्हा गेलो तेव्हा मला प्रथम दर्शनी मला असं वाटलं की अरे पानिपतला संगीत ऐकणारे किती असतील आणि आपल्या वाजवण्याचं ॲप्रिसिएशन किती होईल. माझा कार्यक्रम झाला आणि तो इतका उत्तम झाला की तिथल्या लोकांनी मला सांगितलं की आपके बजाने से हमारे यहाँ ये सब कृष्णमय हो गया. कुमार गंधर्व हे तर काय आमच्या अगदी घरच्यासारखे होते, म्हणजे मला ते धाकटा भाऊ समजत असत. देवधरांच्या शाळेमध्ये तेही मोठे झाले, मी तिकडे शिकतच होतो. परुसकरांच्यामुळे ते मला त्या दृष्टीने बघत होते, ऐकत होते. त्यांनासुद्धा माझं व्हायलिन अतिशय आवडायचं. ते मला पुष्कळ वेळा विचारायचे, बसतोस का साथीला, चल, असं ते म्हणत असत. अर्थात त्यांनी म्हटल्यानंतर आम्ही नाही म्हणायचो, कारण आपल्याला ज्याच्याविषयी अतिव आदर असतो त्याच्याविषयी आपल्या मनात एक भीती असते. असं वाटतं की एवढा मोठा माणूस असं, तर ते मला नेहमी म्हणायचे. आणि माझा प्रोग्राम आणि त्यांचा प्रोग्राम एकत्र जिथे असेल तिथे ते माझ्या प्रोग्रामला जरूर यायचे. आणि ते यायचे म्हणजे मी काही मोठा वादक आहे म्हणून नव्हे, परंतु ते असं म्हणायचे की आपण जाणं आहे, आपलं काम आहे, आपला माणूस आहे. तर असं त्यांची वृत्ती. आणि मला तर सांगायचे की तू माझ्याकडे बघून वाजव, आणखीन कोणाकडे बघून वाजू नकोस, माझ्याकडे बघ. तर अशी त्यांची एकंदर प्रोत्साहन देण्याची वृत्ती होती आणि ते देत असत. ठिकाणी उत्तम लोकांचे प्रतिसाद येतात आणि ज्यामुळे आपल्याला बरं वाटतं. आणि अर्थात कलावंताला ते आवश्यकही आहे, तसं असल्याशिवाय मग त्याची प्रगती होणार नाही. एवढं मात्र नक्की म्हणेन, आत्तापर्यंत मी जिथे वाजवलं आहे तिथे कुठेही मला पड खावी लागली नाही. सगळ्या ठिकाणी लोकांनी माझं वादन उचलूनच धरलेलं आहे. पु ल देशपांडे समोरून ऐकलं आणि मग मला त्यांनी बोलावलं आणि माझे वडील त्यांच्या घरी गेलो आणि त्यांना मला विचारला की तुला व्हायलिनला हात चांगला आहे, तू व्हायलिन सोडू नकोस, व्हायलिन कोणाकडे शिकतेस, तर वगैरे वगैरे. मग ते म्हणाले की तू दातारांकडे का नाही शिकत. तर म्हटलं माझी त्यांची ओळखही नाही आहे आणि मी MD करते, मला MD सीट मिळाली आहे आणि BN पुरंदरांच्याकडे मी रजिस्ट्रार हाऊसमन काम करते. तर ते म्हणाले म्युझिक ही गोष्ट वरून आलेली असते, ती डॉक्टर होतात कोणी, पण म्युझिक ही गोष्ट तुझ्या आजी हातात आहे, ती तू सोडू नकोस. आणि मग त्यांनी मला डी के दातारांचं नाव सांगून, इतकंच नव्हे तर त्यांना 4-10 वेळा फोनाफोनी करून की तुम्ही या मुलीला शिकवा आणि तिचा हात चांगला आहे, तिचं ते जर तुम्ही तिला नक्की शिकवा. आणि यांनी तेच बरेच आडेबडे घेत वेळ नाही असं तसं टोलवत एक दिवशी मला त्यांनी बोलवलं आणि मग आमचा व्हायलिनचा क्लास चालू झाला. म्हणजे तो बऱ्यापैकी सिन्सिअर चालू होता. हात चांगला आहे म्हणता त्याने हातच पकडला, ही गोष्ट खरी आहे माझ्या आयुष्यातली, पण सिन्सिअरली माझं म्हणजे व्हायलिनचं शिक्षण चालू झालं. असं माझं जवळजवळ 1.5-2 वर्ष मी त्यांच्याकडे व्हायलिनच्या क्लासला गिरगावात खटाव बिल्डिंगमध्येच आम्ही बसत होतो व्हायलिनसाठी. आणि कधी कधी म्हणजे माझी KM पोस्ट चालू असल्यामुळे मला हॉस्टेलवरती ते शिकवायला येत असत व्हायलिन. त्यामुळे आमच्या RMO क्वार्टर्सला सुद्धा व्हायलिनचा क्लास वगैरे इथे होतो आहे असे चर्चा होत असे, रंगत असे. पण असं होता होता पुढे आमचं लग्न ठरलं आणि आमच्या लग्नाला पु ल देशपांडे साहेब आले होते आणि त्यांना म्हणाले की तुम्हाला मी हे असं नव्हतं करायला सांगितलं, व्हायलिन शिकवायला सांगितलं होतं तुम्हाला. लग्नानंतरचीच गंमत म्हणून सांगते की मी माझा त्या व्हायलिनमध्येच ते गुंतलेले असायचे ना, की व्हायलिन त्याला व्हायलिनला नाजूक हाताने पुसतील, त्याच्यावरचं फिंगरबोर्डला चांगलं रेशमी कापड घेऊन त्याच्यावरची राळेचं पावडर नाही ना ती पुसतील व्यवस्थित हलक्या हाताने, त्यांनी त्याच्यावरती परत एक रुमाल घालतील, त्याचं सगळं व्यवस्थित ठेवून देतील. आता कुठे बाहेर गावी गेलो तर बहुतेक वाद्यविद्य सांभाळायची कामं माझ्याचकडे असायची, पण चुकून जर का ते व्हायलिन उलटं ठेवलं गेलं ना तर आमची धडगत नाही.
कधी कधी मला तर असायचं की व्हायोलिन ही माझी सवतच आहे. की आमच्या गुरुजींची अशी इच्छा होती की व्हायोलिन अशा प्रकारे वाजावा किंवा असं वाजावा, तसं त्यांनी मला शिकवण्याचा प्रयत्न केला, मला शिकवलं, मला जे काही थोडंफार आलं ते त्याबद्दल मी तर त्यांचा आभारी आहेच. परंतु ते मला जे काही आलं ते मी माझ्या शिष्यांनासुद्धा काही अंशी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना किती मी दिलं आहे, काय दिलं आहे, हे तेच त्याची असेसमेंट करू शकतील असं मला वाटतं. आणि मी त्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे आणि तीच आमच्या गुरुजींची इच्छा त्यांनी पुढे चालवावी ही माझ्या मनोमनीची इच्छा आहे. आणि आत्तापर्यंत मला ज्या ज्या लोकांचं सहाय्य मिळालं, ज्यांच्या योगे मी आज इथपर्यंत येऊन पोचलो, त्या सर्वांचा मी अतिशय आभारी आहे. धन्यवाद. Wow, what a learning experience this was. Though this was in Marathi, I'm sure you all enjoyed it. Being a grand disciple of Pandit D.K. Dattarji, I would like to offer my tributes to the legend by playing a dhun which was popularized by him. This is the violin which Dattar Guruji played for more than 50 years, almost a lifetime. And I, Dr. Sudha Dattarji, gifted me this violin as a parampara, as a third generation of Raikar Academy's Dattar Guruji parampara. And I'm always grateful to them for their blessings and continuous support. Thank you so much. Let's move on to the fourth artist of the evening. We have the senior most disciple of Pandit D.K. Dattarji, Pandit Ratnakar Gokhaleji. Ratnakarji has been the senior most disciple of D.K. Dattarji, later learned from Vidwan M.S. Gopal Krishnan and also Pandit Baban Rao Halankarji. He is an A-top grade artist from All India Radio and also been the staff in the All India Radio Pune. He has performed all over India as well as abroad. So looking forward to hear you. Milind Raikar and Violin Academy. He ek samikaran jhalele aahe. Ani geli anek varsha hi academy violin cha prasarasathi, pracharasathi ani changla violin vadan yenyasathi khup changla kaam karte. त्यात मिलिंद रायकरचा सहभाग फार मोठा आहे. अनेक लोकांना शिकवून त्यांनी व्हायोलिनबद्दलची एक चांगली नजर दिलेली आहे हे वादन ऐकताना लक्षात येतं. ती इंद्रधनुष्य संस्थासुद्धा चांगल्या चांगल्या कलाकारांना लोकाभिमुख करते, शिवाय अप्रकाशित कलाकारांनाही ती लोकाभिमुख करते. अशा तऱ्हेचं काम मिलिंदनी खूप चांगल्या तऱ्हेने केलं आहे
गुरुवर्य पंडित डी के दातार असताना सुद्धा असं खूप काम त्याच्याकडनं होत होतं. ते नेहमी म्हणायचे हा मुलगा खूप रियाजी आहे, मिलिंद इज अ इंडस्ट्रियस बॉय, असे त्यांचे शब्द आहेत माझ्याजवळ. आणि मी जेव्हापासनं तिथे जात होतो त्यावेळी मी बघत होतो की मिलिंद हा खूप रियाज करतो, खूपच रियाज करतो, म्हणजे अवघड आहे आजच्या काळामध्ये असा चिकाटी ठेवून रियाज होणं. एक चांगला आदर्श त्यांनी आपल्या समोर ठेवला, आपला हात चांगल्या तऱ्हेने त्यांनी डेव्हलप केला, लोकाभिमुख केला, वाद्याच्या प्रसार प्रचारासाठी खूप चांगली धडपड केली आणि ती यशस्वी पण झाली, अजूनही होईल. स्वतःचं व्यक्तिमत्व खूप चांगलं सांगीतिक व्यक्तिमत्व घडवलं, मुलालाही घडवलं, ही गोष्ट फार दुर्मिळ आहे जी त्याच्या बाबतीत नक्कीच म्हणजे स्तुत्य म्हणता येईल. अशा तऱ्हेने हे इंद्रधनुष्य संस्था आणि मिलिंद रायकर आणि ती व्हायोलिन अकॅडमी या सगळ्यांना मी माझ्यातर्फे मनापासून शुभेच्छा देतो. गुड इव्हनिंग टू एव्हरीबडी. आय एम रत्नाकर गोखले, व्हायोलिनिस्ट पुणा. इट्स अ प्लेजर फॉर मी टू प्ले अँड ऑर टू प्रेझेंट अ व्हायोलिन परफॉर्मन्स विदिन द लिमिटेड टाइम. आय विल बी प्रेझेंटिंग रागा तिलक कमोद ऑन द व्हायोलिन. ती कंपोजिशन्स आर सेट टू झपताल अँड तीन ताल रिस्पेक्टिव्हली. तबला अकंपनीमेंट इज बीइंग प्रोव्हाइडेड बाय आदित्य देशमुख.
Wow, what a tilak kamo that was, reminding us of Datar Guruji. Thank you so much for accepting our invitation to perform in Valiant Festival. Thank you. Before we take off, we have a special concluding performance for you all. Colors of Violin, a brainchild of our guru, Pandit Milind Raikarji. Let's hear them out. Namaste. I, Dr. Smita Datar. On behalf of Datar family, I wish Raikar Academy of Violin and Indradhanush Foundation a grand success on this violin festival in loving memory of Padma Shri Pandit D.K. Datar. Pandit D.K. Datar was my father-in-law. I wrote his biography to portray how great he was as a musician and as a person too. In 2019, I wrote D.K. Datar The Violin Sings, a book in Marathi. It was published by Granthali Publication. Now the second edition is in the market. Very soon, the Hindi version of the book will get published. I'm really happy that people are liking it. My readers are increasing day by day. This book is a guide for young aspiring musicians as well as everybody, because Pandit D.K. Datar was a great human being too. His gayaki style was a unique style, and I hope you will read the book. The book is available on Amazon, Book Ganga, in many shops and with the publication houses and with me. So hope you will read it and give me your feedback. Thank you once again and Namaste. Thank you.